जय शिवराय मित्रांनो. आज आपण टेक्स्ट इफेक्टवर व्हिडिओ करणार आहोत. मोस्ट पॉप्युलर टेक्स्ट इफेक्ट केशरी आणि पिवळ्या रंगाचा आपला खूप जण म्हणत होते की हा इफेक्ट कसा द्यायचा. तर मी आज तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन आला आहे. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण पिक्सलॅब आणि PicsArtमधून टेक्स्ट इफेक्ट कसा द्यायचा 2 ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहो. तर तुम्ही नीट पहा आपला व्हिडिओ. कन्व्हर्टेडमध्ये आल्यावर आपण इथे महाराज नाव टाकून घेऊ. हा असं नाव टाकून घेतल्या व्हिडिओ कन्वर्ट टू श्रीलिपी करून घेऊ. श्रीलिपी झाल्या व्हिडिओ सिलेक्ट ऑल करून घेऊ आणि कॉपी करून घेऊ. परत आपण पिक्सलॅबमध्ये गेल्यावर इथे न्यू टेक्स्टमध्ये ते कट करून आपण आपला नाव ते एड करून इथे फॉन्टमध्ये द्यायचं आहे. फॉन्ट तुम्ही चॉईस करू शकता आपल्याला कोणता फॉन्ट द्यायचा आहे. असा फॉन्ट घेऊन टाकायचा आहे एखादा. तुम्ही चॉईस करून फॉन्ट घेऊन टाका एखादा. मी हा फॉन्ट घेतला आहे थोडं. त्यानंतर असं ती थोडी साईज वाढवून घ्यायची. त्यानंतर मी तुम्हाला काही टेक्स्ट दिले आहे. मी तुम्हाला काही टेक्स्ट बनवून दिले आहे, काही असे सेपरेट देणार आहे. तुम्ही पाहू शकता. तर हा टेक्स्ट आहे तो असा घ्यायचा इथं. असा घेतला इथे बरोबर चिकून करून पाहू शकता तुम्ही. आपला हा इफेक्ट लागला आहे. तुम्ही हा इफेक्ट मोस्ट पॉप्युलर हा इफेक्ट आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इनर शोडाऊनमध्ये द्यायचं, एनेबल करून टाकायचं. त्यानंतर ही असं एकदम कमी करून घ्यायची. त्यानंतर ही 2% ठेवायची. 3% ठेवून घेऊ आपण. त्यानंतर इथे आपण हा एक कलर देऊन टाकायचा. असा इकडे येऊन कलर पाहून घ्यायचा. हा असा कलर मी दिला आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे झाल्यावर परत त्याच्यावर दाबून आपण त्याच्यानंतर शोडाऊनमध्ये द्यायचं असं. नंतर याला एनेबल करून घ्यायचं आणि असं परत त्याची ऑपिसिटी कमी करून थोडी ऑपिसिटी असे वाढून असं थोडं एनेबल करून असं करून घ्यायचं. त्यानंतर याची थोडी कमी 2 ठेवून घ्यायची. त्यानंतर परत त्याला आपण असा इफेक्ट कलर देऊन टाकायचा, असा केशरी कलर असा पाहू शकतात तुम्ही. त्याच्यानंतर ही थोडं कमी पार 0 करून टाकायचं. त्यानंतर हा आपला पाहू शकता तुम्ही हा इफेक्ट लागला आहे. तुम्ही हाच इफेक्ट महत्त्वाचे कसा द्यायचा हा खूप इझी आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर हा इथे परत हा एक कॉपी करून घेऊ. असा कॉपी केल्यावर ही पहिले पेस्ट करून टाकायचं पहिले. त्यानंतर ते खोडून कॉपी केल्यावर ओके करून आपण तो टेक्स्ट टाकला तो डिलीट मारून घेऊन असा हे सगळं इथं सेव्ह करून घेऊ. पाहू शकता तुम्ही हे सेव्ह करून घ्यायचं. असं गॅलरी सेव्ह करून घ्यायचं. गॅलरी सेव्ह केल्यावर आपण आता PicsArtमधून करणार आहोत एडिटिंग. PicsArtमध्ये आल्यावर PicsArt ओपन झाल्यावर प्लसचं बटन दाबून आपण तो घेतला होता इफेक्ट तो असा घेऊन टाकायचा. इथे घेऊन टाकायचा तो असा घेऊन टाकायचा. तो घेतल्यावर ते वरचं नाव आपण थोडं कट करून घ्यायचं नाव. ते वरचं थोडं असं नाव कट करून घ्यायचं थोडं. त्यानंतर परत ॲड फोटोमध्ये द्यायचं. ॲड फोटोमध्ये गेल्यावर मी तुम्हाला अशी पिवळ्या रंगाची पण हे दिली आहे इफेक्ट्स टेक्स्चर PNG अशी ती आहे. अशी ती लावून घ्यायची. एकदम भारी व्हिडिओ होतो आहे आपला, पाहू शकता तुम्ही. आपला टेक्स्ट हा लागलेला आहे थोडं पाहू शकता तुम्ही. खूप छान आपला टेक्स्ट लागला आहे, पाहू शकतात एकदम भारी. तर इथून आपण हा बरोबरची खून करून घ्यायची. इथून हा सेव्ह करून घ्यायचा. त्यानंतर भावांनो अजून मी तुम्हाला काही आयडिया देत आहे टेक्स्टच्या. मी तुम्हाला काही इफेक्ट दिले आहे, पाहू शकतात तुम्ही. मी तुम्हाला खाली लिंक दिली आहे. असे घेऊन टाकायचं ते एखादा 2
आपण एक दोन घेऊन टाकायचे असे कलर. आपण कलर चॉईस करू शकतो असा रेड. त्यानंतर आपण आता थोड्या वेळ हा रेड कलर पाहू आपण कसं टेक दिसतो असा. त्याला म्युटल करून आपण पाहू शकतात किती भारी व्हिडिओ आपला टेक झाला आहे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर असे मी तुम्हाला काही टेक दिले तुम्ही पाहू शकता. ते तुम्ही खाली लिंक दिली त्याची तुम्ही घ्या. त्यानंतर आपला तो पिवळा कलरचा टेक्स्ट आपण थोडं लावून घेऊ. पाहू शकतात तुम्ही मित्रांनो, पाहू शकतात खूप भारी टेक्स्ट आपला झाला आहे. तर मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जय शिवराय.